Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. शिक्षा विजन तर्फे हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे डिचोली येथे की त्यामुळे मोतीबिंदूंचं आयडेंटिफिकेशन म्हणजे जे पेशंट आहेत त्यांचं निदान, त्यांच्या रोगाचं निदान करून म्हापशातील विजन हॉस्पिटलमध्ये त्यांची मोफत शस्त्रक्रिया करण्याचा हा जो प्रकल्प आहे डॉक्टर चंद्रकांत शेट्टे यांचा तो अतिशय अप्रिशिएट करण्यासारखा म्हणजे ह्या उपक्रमाबद्दल त्यांचा धन्यवाद देतानाच त्यांचं अभिनंदनही करावं असं वाटतं. कारण त्या निमित्ताने जे बरेचसे लोक आहेत ज्यांना वाटतं की आपलं वय झालं आहे, ऑपरेशन कशाला पाहिजे, परत बरेचसे लोक असतात आता कोण खर्च करणार किंवा मेडिकल कॉलेजमध्ये कोण जाणार, तिकडे इतकी गर्दी आहे, अशा प्रकारचे जे त्यांचे विचार असतात त्याच्यापासून त्याचा एक वेगळा फाटा देऊन डॉक्टरच त्यांच्या दारात किंवा त्यांच्या गावात येण्याचा हा जो त्यांचा उपक्रम आहे तो अभिनंदनीय आहे. त्याबद्दल खरं तर त्यांचं कौतुकास्पद कार्य आहे आणि हे कार्य पुढे नेताना इथल्या जनतेला स्पेशली जे ओल्ड एज आहे म्हणजे जे एल्डरली लोक आहेत त्यांच्याकडे त्यांच्या जी महत्त्वाची भावना आहे ती अशीच वाढत जावं, वृद्धंगत होत जावं आणि लोकांना त्याचा फायदा हो, त्यांची दृष्टी सुधार हो. आज जो कॅम्प केला आम्ही आजची आता ऑपरेशन आम्ही सगळी सोपली प्रॉब्ली जर आमकां 1 म्हयनो त्या मागीर आम्ही परत दुसऱ्या वॉर्डान करपाची आमची हे आसा. फेज वायज आम्ही हो बिचोली तालुका परती सद्या मर्यादीत आसा जे अर्बन एरिया बिचोलीचे आसला तोपर्यंत आम्ही हो कॅम्प करतले. मोर आमच्याकडे अरावंड 45 पेशंट कॅटरॅक्ट डिटॅच जाल्ले आसात. सो हे जे डिटॅच जाल्ले पेशंट आसा तांकां आमी कॅटरॅक्ट सर्जरी करतली. आता आम्ही ही कॅटरॅक्ट जेन्ना सर्जरी करता तेन्ना केन्नाच असो भेदभाव करचे ना की ही कॅम्पाचो पेशंट आनी हो प्रायवेट पेशंट. रोज हांव दिवसाक 10-15 ऑपरेशन करता. तातूंत हांव कितें करतलो म्हजी जर एक दिवसाक 7-8 आसली जाल्यार आनी एक 8-10 हांव कॅम्पाचे पेशंट घातले आणि म्हणजे त्याच पेशंटा बरोबर ऑपरेट करतले. त्याच ऑपरेशन थिएटर तीच सगळी फेको मशीन बी त्यामुळे क्वालिटी डेफिनेटली बरी रावतली. नुसते आम्ही कॅम्प ऑपरेशन करून पेशंटाक सोडचे ना. खुबशे फावटी कॅम्प असता तर दोळ्याचो चेकअप केलो, ड्रॉप्स दिले, चश्मा दिले, धाडले. हांगा ना. हांगा मेन उद्देश कशें आसा ड्रॉप दितलेच आमी मेडिसीन चेकअपय करतले पण पेशंट येता तांकां आमी ऑपरेट करतले.